बऱ्याच दिवसांनी तुमची माझी भेट होते आहे। ती भेट माननीय उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री यांनी दिलेल्या तुफानी मुलाखतीला उत्तर म्हणा की संजय राऊत यांनी विचारलेले प्रश्न आणि अगोदरच सांगितलेली उत्तरं ही झालेली मुलाखतीबद्दल माझं मत मी व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी प्रेस घेतो आहे। उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांना मराठी माणूस, हिंदुत्व आणि शिवसैनिक यांची आठवण होते आहे, त्यांची चिंता वाटते आहे। अडीच वर्ष सत्तेवर असताना त्यांना शिवसैनिक आठवला नाही, हिंदुत्व आठवला नाही आणि मराठी आपलं मनोगत व्यक्त केलं। सत्ता गेल्यानंतर जळफटात जळफटणं किंवा तडफडणं म्हणतो त्या भावनेतून एक केविळवाणा प्रयत्न व्यथा म्हणून त्यांनी महाराष्ट्र समोर मांडलेली आहे, देशासमोर मांडली। ते व्याकुळ झाले आहेत मुख्यमंत्री पद गेलं तरी। ते म्हणतायत मुख्यमंत्री पद गेलं तरी मला कोणतंही दुःख नाही। उद्धव ठाकरे या व्यक्तीला मी फार जवळून ओळखतो। शिवसेनेत मी 39 वर्ष होतो। अंगात खोटाडेपणा आहे, कपटीपणा आहे आणि दृष्ट बुद्धी आहे। असा व्यक्ती मुख्यमंत्रीपदी बसून त्यांनी 2.5 वर्षात ना जनतेचं ना शिवसैनिकांचं ना हिंदुत्वाचं कोणतेही हित किंवा कामं केली नाही। आजारपण आणि मातोश्री यातच त्यांचं कार्य। आता सांगताना या मुलाखतीमध्ये मी आजारी होतो, माझं ऑपरेशन झालं, मी शुद्धीवर नव्हतो आणि त्याच वेळेला सरकार पाडलं गद्दारांनी असं ते म्हणतात। शिवसैनिक होते, ते निवडून आले, सत्ता आणली आणि मग जेव्हा उद्धवजी ठाकरे यांच्याशी जमलं नाही, विचार जुळले नाहीत, पक्षपात उद्धव ठाकरे करायला लागले आणि त्यामुळे त्यांनी दुसरा गट तयार करून शिवसेनेच्याच नावावर ते बाहेर पडले आणि सरकारमध्ये गेले। स्वतःचं पद एकनाथ शिंदेना मिळाल्याचं पोटसूळ यातूनच ही मुलाखत संजय राऊत यांना घ्यायला लावली आणि संजय राऊतने अजून एक काम हातात घेतलं, ते पूर्ण करायला लागले। कोणतं काम? पहिलं काम त्यांनी केलं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरणं व्हायचं आणि आता त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी ही मुलाखत आहे। संजय राऊत खुश आहे मनातून की मी फत्ते झालो, मी विजयी ठरलो, माझ्या गुरुने पवार साहेबांनी दिलेलं काम मी उत्तमरित्या हाताळ याचं समाधान आहे। उद्धव ठाकरे याच्या मुलाखतीत असे वारंवार म्हणतायत
माझीच माणसं विश्वासघाती ठरली. उद्धवजी, तुम्ही विश्वास साहेबांनंतर कुठल्या शिवसैनिकांना दिला? राज्यातल्या कुठल्या कोणत्या शिवसैनिक आमदार खासदार अडचणीत असताना मदत केली? मातोश्री बाहेरच्या एकातरी व्यक्तीला शिवसैनिकाला तुम्ही कधी मदत केली आहे का? त्यांना प्रेम दिलात का, विश्वास दिलात का? त्याला उत्तर नाही आहे. नाही दिलं याने. अहो, भेट द्यायचे नाही तर विश्वास आणि प्रेम सोडूनच द्या. आता अनेक आमदार आता बोलतायत, चार चार वर्ष आम्ही यांच्याकडे मागतोय, वेळ मागतोय, नाही मिळत. चार चार पाच पाच तास थांबलो वर्षाच्या बाहेर, वेळ नाही मिळत. आणि आता कशाला त्याला तो गद्दार? तुमच्यापासून विचार जमला नाही म्हणून तो गद्दार. मी माझी दुष्ट बुद्धीचा उद्धव ठाकरे म्हणालो. आज वृत्तपत्रात मी वाचलं की एकनाथ शिंदेला मारायला पण सुपारी दिली होती नक्षलाइस्टला. हा का पहिला प्रयोग नाही? साहेबांनी मोठे केलेल्या कार्यक्षम कर्तव्यगार माणसं शिवसेनेत निपजायला लागली, त्यावेळेला एकेकाला कमी करण्याचं काम केलंय. आणि रमेश मोरे याची हत्या कोणी केली? जाधव आमचा जयेंद्र जाधव ज्या याची हत्या कोणी केली? ठाण्याचा एक नगरसेवक याची हत्या कोणी केली? नारायण राणेंनी 2005 शिवसेना सोडली, किती कोणाला नाही सुपाऱ्या दिल्या? देशाबाहेरच्या गँगस्टरना दिल्या, देशातल्या गँगस्टर सगळ्यांना. मी नाही बोललो तेव्हा, मी समर्थ होतो तोंड द्यायला. मी वाचलो माझ्या आई वडिलांच्या पुण्याईनी, यांनी तोंड उघडू नये. ज्यांना सुपाऱ्या दिल्या ते माझ्याशी बोललेत की असं असं आम्हाला काम मिळालंय, तुम्ही सावध रहा, आम्ही नाही तर दुसरे करतील. त्यामुळे एकनाथ शिंदेला ही पहिली गोष्ट नाही आहे. काय चेहरा सोज्वळ दाखवतो, मी असं आहे तसं आहे. आता म्हणतो मी मातोश्रीत गेलो, रिलॅक्स झालो. हो, मग वर्षावर काय होता? तुम्ही वर्षातून बाहेर पडताना का दुःख झालं? काय काय नाटकं केली? एक नंबरचा नाटकी माणूस आहे. चार भिंतीच्या आतमध्ये तू नाटकं करतो आणि मग आता टीव्ही आहे नाही तर कॉम्प्युटर आहे. काय महाराष्ट्र प्रशासनाच्या कोणत्या योजना राज्याच्या जनतेसाठी वापरल्या? सुखकर जीवन व्हावं, सुखी व्हावेत म्हणून कोणत्या योजना आणल्या? मग तो शेतकरी असो, कामगार असो, उद्योजक असो, कोणी असो, काय परिवर्तन केला 13 कोटी जनतेच्या जीवनात? काही न करता केवढाही बडबड करतो. आत्ता मी परवा नवीन मुख्यमंत्र्यांना अभिनंदन करण्यासाठी आणि उपमुख्यमंत्र्यांना मंत्रालयात गेलो. कुठेतरी 6व्या का 7व्या माळ्यावर नेलं मला वर आणि तिथे दाखवलं. तिथे सगळे अधिकारी भेटले. मी अधिकाऱ्यांना बोललो, हे काय नवीन ऑफिस काय? हो साहेब, 2.5 वर्षानंतर मध्ये एकदा 3 तास आले मुख्यमंत्री, 2.5 वर्षात फक्त 3 तास मंत्रालय. काय बडबड करतो, काय केलं काम तू? दिवे लावले, एकदा छाती पकडतो, एकदा कमर पकडतो, एकदा पायाची ढोपरं पकडतो, हे दुखत. अरे दुखत होत तर झालं का मुख्यमंत्री? मग हॉस्पिटलमध्येच राहायचं, मातोश्रीच्या बाजूला 2 कॉट टाकून ठेवायच्या. या सगळं खोटारडेपणा आहे जो सांगतोय. ओ, मुख्यमंत्री म्हणून खाली उतरल्यानंतर कोणाच्याही डोळ्यात अश्रू आले नाही. म्हणून अश्रू आले का रे बाबा? अश्रू काय केलंस? का धान्य वाढवलं घरी? का लाईट बिल भरलं? का पाण्याचं बिल भरलं? का शाळेतल्या मुलांच्या फी माफ केल्या? काय केलं काय तू? मी सांगतो त्याला काय येतं ना, मला चांगलं माहिती आहे. काही येत नाही नेहमी आपलं. अरे मर्द असाल तर असे का? अरे तू मर्द काय म्हणतो? तू सिद्ध केलं का आधी?
प्रत्येकान दुसऱ्याच्या हाताने करून घेतो हा माणूस, याला मार त्याला मार, हे कर ते कर, हे तर दुसऱ्या हाताने सगळं करतो, स्वतः काय करतो? त्यामुळे आता मला शंका येते, नेहमी मर्द मर्द म्हणतो, आता काय करायचं? त्याला शब्दप्रयोग वापरला तर आक्षेप होईल नाही? त्यामुळे आम्हाला त्याच्याशी करताना तुझ्या मर्दानगीबद्दल आम्ही पाहिलेलं आहे सगळं, आम्हाला इतिहास माहिती आहे, माझ्यासाठी मातोश्री नवीन नाही. आज मी बोलत असताना घरपळ बदललं असं कळलं, ते दुसऱ्या मातोश्रीचा अजून इतिहास काय भविष्य काळ सुरू झाला नाही, तो आजपासून सुरू होईल. आणि त्यामुळे त्यांनी जे काय सांगितलंय, पंढरपूरला पहिलीच वारी, म्हणजे देव आता अडवला काय? आताच गेले मध्ये एकादशी काय आला, संजय राऊत म्हणतात उद्धव ठाकरेंच्या राजकीय संकट गोगावत असताना दिसते वादळ. काय वादळ? कोठे शमलं सगळं? वादळ निर्माण झालंच नाही. सुरळी 50 पेक्षा जास्त आमदार एकनाथ शिंदेच्या गटात, एकनाथ शिंदेचे काय दिलं एकनाथनी हो, एवढे 50 आमदार आणि यांना सोडलं, यांनी जे दिलं नाही ते एकनाथ शिंदेनी दिलं. यांनी कोणाला प्रेम दिलं नाही, यांनी कोणावर विश्वास टाकला नाही, शिवसैनिकांवर जवळ बोलवला नाही, भेटी दिले नाही, दुःखामध्ये समरस कोणाच्या झाला नाही. का राहतील तुझ्यावर? जे तू दिला नाही उद्धव ठाकरे, जे उद्धव ठाकरेजी ते एकनाथ शिंदेनी दिलं म्हणून गेले विश्वासाने. ती गुवाहाटीला जाऊ दे का कुठल्या जाईल, गेले नाही एवढ्या लांब, प्रेमापुटी गेले, विश्वासाने गेले, जे तुम्ही दिलं नाही ते काय राहिलं हो? काय राहिला माहितीये ना? एक जेम ते एक डझन आमदार आणि पाव डझन खासदार, पाव डझन, तीन एक असते तिच्या काय हाताशी आहे हो, केवढा बडबड करतो. संजयने वाटोळं केलं ते शिवसेनेचं, तरी प्रश्न उद्धवकडे प्रश्न विचारतो, त्याला लाज कशी नाही वाटत त्या संजय राऊतला? अरे तुझ्या पत्रकारितेने, वैचारिकतेने, बुद्धीने शिवसेना फुटली ना, हे झाली नाही, वेगळी झाली नसती तर तू बोलू शकला असता. वेगळी झाली, पक्षाबाहेर गेले, शिवसेना म्हणून ते सांगतायत, चिठ्ठ्याही तुमच्या घेऊ पाहतायत, तरी तू मुलाखत घेतो उद्धव ठाकरे असे आणि तसे. अरे मा तू काय पाहिलं यांनीस उद्धव ठाकरेला? मला जाय, मी 1966 जून 1966 शिवसैनिक आहे. मला महाराष्ट्रात जनतेला सांगायचंय, 66 शिवसैनिकांनी शिवसेनेने जे शिवसैनिक म्हणून जे सोसलं, जीव वसतळातर घेऊ. शिवसैनिक झालं तर आम्हाला माहित नाही रोज आम्ही हे सगळं काम करताना कार्य करताना परत रात्री घरी जाऊ का? प्राणपणाला लावून साहेबांना साथ दिली. साहेब हे प्रेम नव्हतं तर साहेब आमचं वेड होतं. आता फोटो लावतोय बघा, मुद्दाम बघा, हे बघा कालच्या प्रेसला फोटो लावला, पहिला याच्या मागे प्रेस झाली, तो आहे का साहेबांचा फोटो? मुख्यमंत्री असताना बघा, मुख्यमंत्री असताना साहेब आठवत नव्हते, खाली उतरला साहेब, साहेब वडील. मी मागच्या एका मुलाखतीत म्हणालो, काय वडला ना म्हणून हा बोलायचं ना, माझे वडील, माझा वारसा आहे. वारसा रक्तानेच असतो, किती सहवास दिलास त्याच्या अधिक पटीने दुःख दिलंय, त्रास दिला. एक दिशी क्रमवार याने दिलेला त्रास मला सांगावा लागेल, छळला अक्षरशः. आणि आता मोठा साहेब साहेब म्हणतो, याला माहिती आहे बाळासाहेब ठाकरे हे नाव काढलं तर मोठा शून्य म्हणजे उद्धव ठाकरे, मोठा शून्य म्हणजे बाळासाहेब ठाकरे नाव काढलं. माझ्या वडिलांचं वडिलांचं फोटो चोरता, वडिलांचं नाव चोर, काय बोलतो रे वडिलांबद्दल? ते आमचं दैवत, बाळासाहेब दैवत मानायचो आम्ही. त्या वेळेला साहेब असताना
शिवसेनेत असताना अरे आई वडिलांचं ऐकलं नाही, जाऊ नका, असं करू नका, पण आम्ही साहेब जे बोलेल ते करत गेलो, हे तू केलंस का? या माणसाने शिवसेना लढत असताना एक कोणाला लाफा मारलेला एक उदाहरण उद्धव ठाकरे दे, किंवा मुंबई दंगली झाल्या, शिवसैनिक मरत होते, त्या दंगलीमध्ये जाऊन सामोरं गेलास, दंगलीमध्ये सहभागी झालास, तिथे ब्रेड वड्या पडलेल्या उतरून हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार केलेस, काही केलं नाही या माणसाने. आता मोठा सांगतोय शिवसैनिक, अरे शिवसैनिकाच्या जीवावर तू खोके जमा केलेस 2.5 वर्षात, जे संजय राऊत खोके म्हणतो, माझा शब्द नाही, या मुलाखत काय खोके. अरे एकनाथ शिंदे ला छळलं, अरे त्यांनी सहन केलं, माझ्यासर केलं नसतं हो. एकनाथ शिंदेकडे नगर विकास आणि चालवतो कोण? आदित्य ठाकरे आणि माननीय रश्मी वहिनी या चालवतात खात, तरी त्यांनी सहन करायचं, खोके याने जमा करायचे आणि पुट्ट्याचा खोका याने फेकायला एकनाथाकडे द्यायचा, आतला नाही काय? हा बोलतो ना 1% नाही, या देशातल्या राज्यातल्या लोकांना मी सांगे, हा खोटाडा माणूस आहे उद्धव ठाकरे. हा म्हणतोय महाराष्ट्र जनतेने भावनिक हाक मारतोय, ही सगळी पॉलिटिकली राजकीय आहे, स्वार्थासाठी आहे. शिवसेना आता उभं राहणार नाही, माननीय बाळासाहेबांची शिवसेना आता उभं राहणार नाही. साहेबांचं प्रेम आणि साहेबांनी दिलेला विश्वास, मराठी माणूस हिंदुत्व हे साहेबांच्या रक्तात होत. हा बोलतो आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, काय रे खोटाड्या. अरे मुख्यमंत्री भाई साहेब नाही ना, हिंदुत्व मुख्यमंत्री बनताना अहो हिंदुत्व सोडून काँग्रेस राष्ट्रवादीत गेलात, तुमच्या हिंदुत्वाची समरस आहेत का राष्ट्रवादी आणि काँग्रेस सांगा? फक्त मुख्यमंत्री पदासाठी लाचार झालेला माणूस आणि अभिमानाच्या हिंदुत्वाच्या भाषी भाषा करू नयेत, लाज वाटली पाहिजे बोलायला. आता 2.5 वर्षापूर्वीची भूमिका मला माहिती आहे, रात्री जाऊन पवार साहेबांच्या घरी जे बोललात ना, तो स्वार्थ होता आणि तो दगाफटका शिवसैनिक म्हणजे एकनाथ शिंदेचा होता, दगाफटका. नाव जाहीर झाल्याच्या आदल्या रात्री साहेब माननीय पवार साहेबांच्या पंगवाळकेश्वरच्या घरी जाऊन संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे. या वेळेला शिवसैनिकाला करता येत नाही, साहेब मीच होणार मुख्यमंत्री, तुम्ही माझं नाव जाहीर करा. हाच ना पुळचट, मर्दानी भाषा पण नाही हो, काय बोलतो नेहमी विनोद. कालच्या मुलाखतीत महाराष्ट्र हित कुठे आहे हो, मातुश्रीच्या बाहेर गेला, जनतेचं हित कुठे आहे हो, जनतेचं हित कुठे, कशामध्ये आहे? उडकाना आता हाक मारतोय जनतेला का म्हणून 2.5 वर्षात तू गेलास, कोणाच्या घरी गेलास? आता शाखा शाखात जातोय, अरे शाखेत जाशील शिवसैनिक कुठे असणार, प्रामाणिक निष्ठावान का असणार? तुम्ही येणार म्हणून इकडून तिकडून 5-25 आणून भाड्याचे 1000 रुपये, 2 तास उभं राहायचे, मला माहिती आहे सगळे रेट, आणणारी माणसं पण माहिती, काही ठिकाणी तर फेरीवाले आणून बसवतात. काय अवस्था ही शिवसेनेची, साहेबांची मीटिंग साहेब अमुक ठिकाणी और झुंबड उडायची हो, झुंबड. आणि ह्या माणसाला आता मुलाखती घ्याव्या लागतात, खोटं बोलावं लागतं, आणि घेणारा पण कोण? हा संजय राऊत. लोकप्रभात असताना बाळासाहेबांचे जे लेख लिहिले मी प्रसिद्ध करायला लावले होते प्रार मधून, एक वाक्य आहे, ज्या वेळेला पत्रकार ब्रिटिश नंदी ज्याला साहेबांनी खासदार केलं ना, त्यानंतर त्यांनी काढलेले उद्गार ऐकणारा माणूस माझ्याकडे ऐकणारा, साहेब आणि उद्धव ठाकरेचे कपडे काढायला निघालेला हा संजय राऊत नीच माणूस, नीच
आता त्याला भडकवायचं काम करतोय. अरे लाज वाटते का त्याचं मुख्यमंत्री पद घालवलं आणि परत मुलाखत घ्यायला जातो? चेष्टा होते तुझी, तू जोकर आहे. हा बसलाय ना, हा जोकर आहे, पत्रकार मानत नाही मी. जोकर जसं आपला तालावर समोरच्याला नाचवतो ना, उद्धव ठाकरे नाचवायचा आणि नाचण्यासारखंच आहे, स्वतःच काहीच नाही ना. अध्यक्ष लिहून देतो हे प्रश्न विचारणार, याला ही उत्तर आहे. या दोन्ही प्रश्नही माझा, उत्तरही माझं. याला संजय राऊत म्हणतात, बनावट पत्रकार. त्यामुळे त्याने काल जे जे विचारलंय ना, हे तळतळाट जो झालाय त्याच्या पोटी आहे. वेदना प्रश्न गेल्या 2 वर्षात शिवसेनेला वाढवायला, घडवायला, सत्तेवर आणण्यासाठी ज्यांनी काम केलं त्यांना होतात. पण याच्यातलं बाबा उद्धवजी, याच्यातलं तुम्ही काय केलं? त्यांना वेदना होत आहेत ना, त्यांनी काम केलं, कष्ट केलं, मेहनत केलं, त्यांना 2.5 वर्षात काय मिळालं? आणि न केलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद का मिळालं? याचं उत्तर द्याल. संजय राव तू दे रे उत्तर. अहो किती जण गेले, किती जेलमध्ये गेले, किती एन्काउंटरमध्ये गेले, आयुष्य बर्बाद केलं शिवसेनेसाठी. त्यांच्या घरी उद्धव ठाकरे 5-25 रुपये कधी पाठवलेस मुख्यमंत्री झालो? त्यांच्या मुलाबाळांची शिक्षण काय घेतायत, काम कुठे करतायत? उद्धव ठाकरेने 2.5 वर्षात किती मराठी तरुणांना नोकऱ्या लावल्या हो, किती मराठी तरुणांना वर्णी लावली हो, मराठी माणसांना म्हणा, मराठी तरुणांना कुठे वर्णी लावली? कुठला सुटला मोदी? आमचे माननीय पंतप्रधान मोदींचं नाव, मोदींवर टीका. लायकी आहे, मी आज लायकी काढतो. गुणवत्ता आहे, पात्रता आहे. जागतिक कीर्तीचे आमचे पंतप्रधान. अहो अमेरिकेच्या प्रेसिडेंटनी पण त्यांचं कौतुक केलं आणि तू त्यांच्यावर टीका करतो. अरे त्यांनी 303 खासदार निवडून आणले, तुझे आता 1 डझनच राहिले. 3 खासदार राहिले, 3 खासदार त्यांचे 303 आहेत आमचे, त्यांचे म्हणजे आमचे. तू कुठे आहेस रे? खोबरं गेलं, करवंटी हातात आली, आता तरी शाणा हो. खोबरं गेलं, पाणी गेलं, राहिलं काय करवंटी? त्यामुळे विचाराची लढाई असेल ना, वैचारिक लढाई असेल ना, ते काम कार्य आणि कर्तृत्व दाखवून लढ. रडून नाही मिळणार. एका बाजूला पदावरून खाली उतरतो, दुसऱ्या बाजूला मातोश्रीत पोहोचत असताना युवराज आदित्य ठाकरे व्हिक्टरी दाखवतात. बॅक टू द पॅव्हिलियन, मातोश्रीत आलात, व्हिक्टरी. अरे मुख्यमंत्री पद गेलं आणि व्हिक्टरी काय? आदित्य काय करतात आणि हा काय, उद्धवजी काय करतात? काय मिळणार महाराष्ट्र? शेमूड भुसायला येतो का? हा कोण आहे आदित्य? आम्ही नाव घेत नाही. म्हणजे जाऊ दे, आपल्या समोर वाढलेला मुलगा काही बोलतो. कोणालाही गद्दार? शिवसैनिक गद्दार? साहेबांनी वाढवलेले सैनिक गद्दार? कोण ऐकून घेईल? आता प्रोटेक्शन आहे ना, म्हणून हे सुस्त आहे. थोड्या दिवसांनी ते पण जाईल. एकटं फिरायला लागेल, घरातून बाहेर पडणार नाही तू. जी टाळकी आहेत ना, आता एक जण उभं राहणार नाहीये, पाय लावणारे सगळे आहेत. तोंड बंद कर, तुला अजून महाराष्ट्र कळला नाही, देश तर सोडाच. तू फक्त खोक्यात टाकत होतास, सगळी खात्याचा व्यवहार हा करत होता, सगळे निर्णय हा घेत होता. काय कळतं याला राजकारण? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याचं, ज्याचा बजेट more than 5 lakh crore, 4.5-5 lakh बजेट आहे, अशा राज्याच्या बद्दल हा चालवायला?
त्यामुळे उद्धवची ही मुलाखत बोगस उत्तर आहे, बोगस ही फक्त सबबी सांगायच्या आणि सबबी सांगून सहानुभूती मिळवण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे। अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व, बाळासाहेब आणि शिवसेना या भारतामध्ये शिवसेनेचं नाव नेलं, हिंदुत्वाबद्दल लढणारी शिवसेना ही ओळख साहेबांनी केली। जवळपास 48 वर्ष साहेबांनी एक संघ आणि ही वाढवून वाढवत शिवसेना सत्तेपर्यंत महाराष्ट्रात आणली। ती शिवसेना 2.5 वर्षात माननीय उद्धवजी ठाकरेंनी मातोश्रीपर्यंत आणली, घरापुरती। देशभर कीर्ती, जगात कीर्ती साहेबांनी नेली। यांनी एक डझन जनते आमदार, ते अजून काही 6 महिन्यापर्यंत, नंतर 4च राहणार आहेत आमदार, त्यांची नावं सांगेन पाहिजे गुप्तपणे। 3 खासदार आहेत, त्या 3 खासदारांचं काय बेत नाही का, ते का आता फक्त उभे करतात। शिवसेनेचे खासदार येणार चष्मा सावरत, अरविंद सावंत, त्यांचं ते काय बोलतात त्यांनाच कळत नाही, ते कुठे जाणार आणि कोण घेणार नाही, असे 3 राहणार। आणि त्याच्यामुळे यांनी ज्याप्रमाणे वागले ते वागल्यामुळे आजची त्यांची दशा झाली आहे। त्यांना एक वाक्य त्यांनी प्रश्न विचार, त्यांना 2.5 वर्षात विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी, ते मंत्री सभ्य वाटले, चांगले वाटले, सुसंस्कृत वाटले, म्हणजे जे काय आहे ती नावं घेत नाही, प्रत्येकाचं चारित्र, कर्तृत्व, ईडी आणि काय काय चौकशामध्ये अनेक नाव आहेत, सगळी सभ्य माणसं। त्यात 25 वर्षापेक्षा जास्त काळ बीजेपीशी युती होती, त्यात कोणशी माणसं नाही आढळ ज्यांनी हाताला धरून, करंगळीला धरून तुम्हाला तुमचे आमदार वाढवले, खासदार वाढवले। आता 18 आलेत ना मागच्या वेळेला, मोदींची कृपा, अमित शहांची खूप, आणि त्याच्यामुळे आले। आता 5 आकडा दिसणार नाही शिवसेनेत, 5 आकडा, आणि त्याच्यामुळे सभ्यता आणि हे जे मित्र आहे ना घेऊन बस, हिंदुत्वाला हिंदुत्वाला सोड चिठ्ठी दिलेले ज्या पदासाठी मुख्यमंत्री पदाची, आणि त्यामुळे हे जे दोन्ही पक्षाचे लोक आहेत यांचं सानिध्य सहवास त्यांना गोड वाटतोय, पण शिवसैनिकांबद्दल नाही। काय आरोप करतायत, ठाकरे आणि शिवसेना वेगळी करायचा प्रयत्न आहे, हे नातं अतूट आहे, आम्ही कुठे नाही म्हणाल, सांभाळा ना तुम्ही। नात्याचा अर्थ कळतो का मराठीत, नातं जोपासायचं असतं, गद्दारी म्हणण्यासाठी नातं नसतं, गद्दार म्हटल्या नात्यात बसत नाही। नातं म्हटल्यानंतर आज एकनाथ शिंदे किती वर्ष शिवसैनिक, हे नातं, साहेबांनी प्रेम दिलं, विश्वास दिला, बोलवलं, बस जेवलायस का, कुठे चाललाय, आहे ना बरोबर, किती काळजी घ्यायची, कधी कोणाला विचारलंस, काहीकडे मंत्रीपद द्यायचं, दुसऱ्यावर नक्षलवाद्यांना सुपारी द्यायची, हा तर वर येतोय, डोकंवर करतोय, कर कमी, अरे तुझी हिंमत आहे, मर्द म्हणतोस ना स्वतःला, चल हिंमत, ते एकनाथ शिंदेवर हात उचलून दाखव, हात काढून टाकतील हो। आता उद्धवचा हात कोणावर उगारला, सवय नाही त्याला, तो अशा वृत्तीचा नाही,
हात वर करणार नाही माहिती आहे मला, उगाला कुठला शिवसैनिक हात ठेवणार नाही. ही आजची परिस्थिती उद्धवजी जाणून घ्या. माझ्या वडिलांचा फोटो लावून मतं मागू नका. कोणी मागितली? तुमच्या वडिलांचा फोटो नाही लावला. आमचं श्रद्धास्थान आहे, आमचे देव आहेत माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यांचा आम्ही फोटो लावतो. तू तुझ्या वडील म्हणून मान सन्मान आदर केला का? शिवाजी पार्कचं स्मारक स्मारक म्हणतो. अरे बाबा, 2.5 वर्षात तर केलेला 1% तरी त्या स्मारकाला खर्च कर. फुकटचा तो मेयर बंगला बळकावलाच, 1 रुपया खर्च न करता. बळकावायचं काम केलं सगळीकडे. जमिनी हे ते नातेवाईक आता लपत आहेत. कोण ऑस्ट्रेलियात जातो? कोण लपणार नाही, सगळं बाहेर येणार. सुशांत सिंग, दिशा सालियन सगळं बाहेर येणार. आम्ही नाही स्वस्त बसणार. तू गद्दार म्हणतो ना, आता दाखव गद्दार. आता तुझे पाळले ना प्रोटेक्शन देऊन, कळेल आता प्रोटेक्शन गेल्यानंतर. आणि त्यामुळे काय म्हणतात, तुमच्यात हिंमत नाही, तुम्ही मर्द नाही, तुम्ही विश्वासघात के आहात. माझा विश्वासघात केला. मी म्हणतो विश्वासघात या 50 जणांनी नाही केला, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातील मराठी माणसाचा केलेला विश्वासघात आहे. शिवसैनिकांचा अपमान आहे. आपल्यापासून वेगळा झाला का तो गद्दार होतो आणि त्याच्यावर तो निष्ठावान असतो, ही व्याख्या उद्धव ठाकरेंची आहे. असलेला शिवसैनिक हो हा तुम्हाला मान सन्मान देत नाही, अडचणीत आला म्हणून नमस्कार करतोय. याच्या अगोदर नमस्कार म्हणून गाडी थांबवून कुठल्या शिवसैनिकाची विचारपूस नाही केली. तुझी आई आजारी आहे, हॉस्पिटलला तू ठेवलाय, काय लागेल काय रे बाबा, कसं कधी नाही विचारलं उद्धव ठाकरे. त्यामुळे तुझ्या मनात शिवसैनिकांबद्दल किती प्रेम आहे, माझ्यापेक्षा दुसरं माझ्या एवढं दुसरं कोण ओळखत नाही, माहीत नाही. मी चांगला ओळखतो. देवळात गेलात 5 पैसे टन टाकणारा, गरीबाला पोटापाण्यासाठी भूक भागवण्यासाठी कधी काय न देणारा असा व्यक्ती जवळून अनेक ठिकाणी फिरताना बरोबर असताना परदेशापासून देशात अनेक ठिकाणी यांच्या सोबत गेलाय, पण कधी या माणसाने खिशात हात गोरगरिबासाठी भिकाऱ्यांसाठी काही काळ हातला नाही. फार बोलेन, दिवस रात्र बोलेन, एवढा यांचा इतिहास आहे. मातोश्रीची भिंत आणि भिंतीच्या आतले सगळी प्रक्रिया मला चांगली माहिती आहे. त्यामुळे यांनी बडाया मारून गप्प. संजय, तू त्यांना किती उघड केलंस रे? काही वर्षापूर्वी तू बोलला होतास की यांना रस्त्यावर आणेन, यांना कच्चे कपडे उतरवीन. खरेच बाबा, कपडे उतरवलेच थोडे बस झाले. मी ज्या शिवसेनेत होतो त्याच्या पक्षप्रमुखाचे आता असलेले कपडे तरी कायम ठेव संजय, आणि दिल्या घरी तू सुखी राहा हे संजय राऊतला सांगणं आहे. सुखी राहा, नाहीतर त्यांचे कपडे निघेपर्यंत पूर्ण नग्न होशील रे बाबा. जरा काळजी घे, आता काय नाही राहिलंय, स्टाईल पण नाही राहिली, हातवारे पण आता करत नाही तू. एवढं तर सगळं संपलं, नाही तर काय एका जागेवर नाही बसायचो, इकडे तिकडे काय उडायच, एका खुर्चीवर 10-12 वेळा तर मुलाखती जेव्हा उडायचं. आता काय नाही, एका कोपऱ्यातून एका तालात आपलं बोलतो. असू दे, उद्धवजींचा आता वाढदिवस आहे ना, तुम्हाला वाढदिवसासाठी शुभेच्छा देत असताना तुम्हाला दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य मिळो, आणि आमच्यासारख्या साहेबांच्या कडवट कार्यकर्त्याला सुपारी देण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला पुढे उपयोगी पडो. दुष्ट बुद्धीने कपट कारस्थान करून कोणाचं घर तोडा, कोणाचा संसार तोडा, कोणाला ठार मारा, यासाठी भरपूर तुम्हाला संधी मिळण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला उपयोगी पडो. पण माझ्यासारखे शिवसैनिक तुम्हाला आयुष्यात भेटतील, पुरून उरतील, याही आठवणीत ठेवा.
अशा शुभेच्छा देतो। आणि आता तुम्हाला माझ्या पत्रकार मित्रांना भरपूर वेळ प्रश्न विचारायला मिळो म्हणून मी माझं संपवत असताना त्यांनी त्यांच्याकडे आयटी एक डिपार्टमेंट ठेवलं आणि विधी आणि न्याय मी काहीच ठेवलं नाही। कशाला? सगळी खाती रोज रात्री फायली घेऊन बोलवायचे, तुम्ही फाईल ठेवून जा, मी बघतो, हे घे जा, दुसऱ्याशी सही घे कर, मी जा, अशी ठेवले काय काय। बरं तुम्हाला आयटीचं काय कळतं? फक्त कॉम्प्युटरवर कोणाला संदेश द्यायचे एवढं कळतं, एवढं अमितच्या पाहिलं, ते पण मागून तो सांगतो अमुक करा तमुक करा हे करतात। काही हाताने न करणारा आणि होणारा व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे। मी प्रार्थना देवाकडे माझ्या देवाकडे केली, हे प्रामाणिक आहे। मला कधीही मी साहेबांना एक शब्द दिला होता आणि साहेबांनी घेतला, फोन त्यांनीच केला शिवसेनेतून। आज पहिल्यांदा गेल्यानंतर दोन एक वर्षानंतर एखाद्या वर्षानंतर साहेबांचा फोन आला। मी कणकवलीच्या घरी होतो, माझा नेपाळी एक हे सेवक आहे तो धावत आला, त्याच्या फोनवर आला कसा